हरे कृष्णा प्रभुजी, तुमगेले वॉइस ऐका ना प्रभुजी. हरे कृष्णा कृष्णा ऐका क्लियर इस प्रभुजी. हरे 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 राम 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 हरे हरे. अत्यत की वॉइस हो क्लियर इस प्रभुजी. एक मिनिट हा. समस्त समाज बांधवांक मुझेल नम्र दंडवत प्रणाम आणि मुरलीधर चरण प्रभू आणि ऑर्गनायझर्स तांकवर मुझेल धन्यवाद आणि दंडवत प्रणाम. तर आयची जे असं टॉपिक जपा टॉक तांतू आम्ही हरे कृष्ण महामंत्र जपा बद्दल उलयता. टिल व्हॉट टाइम प्रभू? प्रभुजी 5 to 7 minutes काढेल. 5 minutes. 5 to 7 minutes काढेल. ओके. तर श्रीमद भागवत तांतू असं ते 1.1.10 न तांतू हे श्लोक असे की म्हळ्यारी प्रायेण अल्पायुषु सभ्य कलव वस्मेन युगे जनः मंद सुमंद मतयो मंद भाग्य धृत तांतू अशी सांगेल असं की आम्ही जे युग राबताची आम्ही आता हे युगांतू जन्म घेतलेलं असं तांतू जे असं ते कलियुग असं आणि कलियुगांतू जे सिम्पटम्स असं ते म्हळ्यारी सगळे लोक तांगेल आयुष्य जे असं ते मस्त सान असं. नंतर लोक जे असं ते आलसी असाची आणि मिसगायडेड असाची आणि झगड करताची आणि अनलकी असं आणि सगळ्यांत व्हड म्हळ्यारी तांनी नेहमी जे असं ते डिस्टर्ब उरताची अशी म्हणू कलियुगाचे जे जन असं तांगेल बद्दल सांगिल असं. तर आम्ही पळयताची की जनरल मास पब्लिक जे असं तांकां जे असं आमगेले स्वताले जे हे असं भौतिक शरीर असं ताजे वयर तांणी चड हे दिता लक्ष दिताची आणि अध्यात्म जे इम्प्रूवमेंट करचे असं ताजे बद्दल विचार वरे करनाची. तांणी कसले जन्म घेतला, तांगे जन्मा उद्दिष्ट कसं असं आणि तांकां जे कष्ट जाता ते कष्ट येवच्या कारण कसं असं आणि कष्टांतुल्यान भायर कशें येवचे, भायर जावन कशें मुक्त जावचे. बरें. आणि एक म्हळ्यार सगळे लोकांक आनंद जाय. एवरीबडी इज इन सर्च ऑफ हॅपीनेस. पण कलियुगांत तुले जनाक आनंद जे असं ते तागेल बाजून जे जे हे साधने असोची तांतू तो आनंद घेते असं. जशी टीव्ही असं, सिनेमा घर असं, नाल्यार सेलिब्रिटीज असं, नाल्यार आणि मस्त कसकस असं मस्त कसकस जे असं त्या मायान हे कोण दवरिल असं. पण कलियुगाचो जो जीव असं त्या जीवाक हांतू इंटरेस्ट असं.
बाकी हांव तू आध्यात्मिक जे हांव म्हणलें की प्रश्न जे आसा ते तांणी करनाची, कारण तांगेले जे तांगेले जे नेचर आसा, तांगेले जे हे गुण आसा, कलियुगाचे मनशाल गुण आसा, ते गुण जे आसा हांव तू ऑलरेडी सांगिल्लो आसा, म्हळ्यार कलियुगान तुजो जीव अशी उरतलो. तो हे जे 5 हे सांगिल्ले ते तशी उरतलो तो, आणि मस्त डिस्टर्ब उरतलो. आणि म्हणून अशी हांव तू भागवतमां सांगल्या लॅक ऑफ नॉलेज ताका जे आसा आध्यात्मिक ज्ञान जे आसा ते उरेशना. ताका जे आसा पयलीं आमी पळयताची कितले लोक देवाल करताशिल्ले. आता कशी जनरेशन मुखार मुखार वता तशी देवाल लोक जे आसा ते अगोर अगोर कमी जाते आसा, कारण कलियुग वाडते आसा. कलियुग वाडते आसा आणि कली प्रभाव जे आसा ते वाडते आसा. आणि म्हणून जे आसा हे अशी म्हणून हे सांगिल्लें आसा. आणि हे श्रीमद भागवतमाचे फर्स्ट कॅन्टोचे फर्स्ट चॅप्टराचे हे आसा श्लोक आसा. आणि श्रीमद भागवतम सांगिल नंतर एंडाक कसं सांगलें ताजे सोल्युशन सांगलें. ते सोल्युशन म्हळ्यार 12th चॅप्टर 12th कॅन्टो 3rd चॅप्टर 51 श्लोक ते तुमकां गोत आसा. कलय दोष निधे राजन अस्ति एक महान गुण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. त्या अशी सांगिल्लें आसा की कलियुगान तुजे आसा सगळे दोष आसा, पण कलियुगान तू एक महान बेनेडिक्शन आसा, एक महान गुण आसा. ते गुण म्हळ्यार फक्त हरे कृष्ण महामंत्र जप केल्यार आमी जे आसा ते हे भौतिक कल्मश आसा हाजे पयलीं हांव सांगिल्लें ते सगळे कल्मश आसा तांतूंतल्यान मुक्त जावचे आमकां चान्स आसा. आणि हे चान्स जे आसा ते फक्त भाग्यवान लोकांक मेळचे आसा. ते हातूंत सांगिल्लें आसा ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसादे पाय भक्ती लता बीज. हे कलियुगान तू भाग्यवान जन आसा तांकां मात्र हे गुरु आणि कृष्णाल कृप जाल्यार तांगेल हृदयान तू हे भक्ती लता बीज जे आसा ते जागृत जातले. हे जातले स्प्राउट जे आसा ते नर्चर जातले. कसले श्रवणम कीर्तनम हे प्रोसेस आसा, हे केली नंतर ते भक्ती लता बीज जे आसा ते जागृत जातले. पण तांतू वरे सर्वात महत्वाचे म्हळ्यार तांणी सांगिल्लें आसा की आमी इतले हे आसाची मंद आणि सुमंद आसाची त्या लेखान आमकां सगळीच गोष्टी आसा ते करच्याक साध्य ना. म्हणून सर्वात जे पॉवरफुल प्रोसेस आसा ते म्हळ्यार हरे कृष्ण महामंत्र ताजे जप करचे सांगला. फक्त आता आमी पळयताची इस्कॉन आयिल नंतर कोणे नवे भक्त आयिल नंतर तांकां आमी पहिले जप करचे सांगता, बाकी काही करचे सांगना. तांकां सांगता फक्त तुम्ही हरे कृष्ण महामंत्र जप करा. कारण आमी तांकां जे आसा ते माधुर्य स्टेजाचे जे चैतन्य महाप्रभू स्वतः त्या भावांत आसा आणि तांणी जे आसा ते हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन केलेलं आसा ते माधुर्य स्टेजाचे टेस्ट आमी तांकां दिताची. आणि ते घेतील नंतर तांकां ते टेस्ट लागील नंतर कसं जाता हे आमगेले कलियुगाचे जे प्रभाव आसा कमी जाता. अगोर अगोर कमी जावन आमी जे आसा ते भौतिक स्तरांतल्यान भायर येवन आध्यात्मिक स्तरांतू येताचे. आणि ताजे खातीर आमकां हरे कृष्ण महामंत्र जे आसा ते नियमीत रुपान करता. आता मेडिसिन घेवचें जाल्यार सद्दां मेडिसिन घेवका न्हय. एक दीस मेडिसिन घेवन बाकी दिवस पथ्य करनाशी चलना. आमकां सद्दां मेडिसिन घेवका. तशीच
हरे कृष्ण महामंत्राचे बरे सद्द जप करता आणि सद्द आम्ही फक्त 16 माळकरचे नाही आम्ही सद्द जे आता ते सततम कीर्तयंतो मामाशी सांगल्या आमक जे असं ते हमेशा आमगेल तोंडान तू हरे कृष्ण महामंत्राचे जप नामस्मरण जे असं ते आम्ही चॅन्टिंग करते उरता आम्ही 16 माळकरची वही पण ताची अपार्ट फ्रॉम दॅट व्हेनेवर वी गेट टाइम we should always chant Hare Krishna Mahamantra. Why? Because we will directly get connected with the Lord. Because this is Krishna's Madhurya Bhav. तर हे विषय मस्त व्हड आसा 5 मिनिटांन तू म्हळ्यार हांव आय थिंक आय हॅव टेकन मोर दॅन 5 मिनिट्स बट संक्षिप्त रूपान सांगचे जाल्यार इतलं सांगेत हरे कृष्णा श्रील प्रभुपाद की जय अनंत कोटि वैष्णव वृंद की जय हरिनाम संकीर्तन की निताय गौर प्रेमानंदी हरि हरि हरे कृष्णा प्रभुजी धन्यवाद तुमका अनंत